मला पालेभाज्या खूप आवडतात. हिरवीगार भोपळ्याची पानं बघितल्याने मला राहवलंच नाही. मग काय, पटपट गेले आणि कोवळी कोवळी पानं मी खुटून घेतली. नमस्कार, आशा किचनमध्ये आपल्या सर्वांचे नेहमीप्रमाणेच खूप खूप स्वागत आहे. त्यानंतर आईने मला भोपळ्याची पानं साफ करून दिली. भोपळ्याचे देठ मस्त सोलून घेतले. बघा, छान अशी अंघोळ घातली भोपळ्याच्या पानांच्या भाजीला. थोडीशी झटकली आणि 2 मिरच्या खुटून घेतल्या. भाजी विळीवर बारीक कापून घेतली. मिरच्या कापल्या, कांदा पण कापला. चुलीवर टोप ठेवला. कांदा आणि मिरची भाजल्यावर त्यात कापलेली भाजी टाकली. मीठ टाकून परतली. भाजीमध्ये मी अजिबात पाणी नाही टाकलं, कारण मला ती वाफेवर शिजवायची आहे. आमच्या मालवणी लोकांचं खोबऱ्याशिवाय जेवण अपूर्ण असतं. वाफेवर भाजी छान शिजली. भाजी कधी तयार होते आणि मी कधी खाते असं मला झालेलं. मग मी काय केलं, एक भाकरी पण टाकून घेतली तव्यावर. भाकरी शेकली आणि भाकरीवर भरपूर अशी भाजी वाढून घेतली. पिझ्झालाही मागे पाडेल अशी या भाकरी आणि भाजीची चव आहे. मला एक कवितेची ओळ आठवली. भाजी आणि भाकरी जोडी आहे मायेची, त्यात गोडी आईच्या प्रेमाची.